चौदाव्या वित्त आयोगाच्या निधीअंतर्गत स्वच्छ भारत अभियानाची अंमलबजावणी करण्यासाठी नगर दक्षिणेतील ग्रामपंचायतींना 177 इलेक्ट्रिक घंटागाड्या देण्यात आल्या आहेत. कचरा संकलनासाठी आणि वाहतुकीसाठी या 3-चाकी इलेक्ट्रिक घंटागाड्या खरेदी करण्यात आल्या आहेत. या घंटागाड्यांचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते वितरण करण्यात आलं. यावेळी खासदार डॉ सुजय विखे पाटील, जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी समर्थ शेवाळे, राहुल शेळके, सेवानिवृत्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश शिंदे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी आपल्या प्रास्ताविकात गाड्यांची माहिती दिली. आपण 14 वित्त आयोगाच्या निधीमधून सुद्धा या स्वच्छ भारत अभियानाचे काम हे घेतलेले, त्याचं एक रूप म्हणून हे आपल्या समोर हे जे ग्रामपंचायतीच्या कचरा संकलनासाठी आपण ज्या घंटागाड्यांचा विषय हाती घेतलेला आहे, मी यामध्ये विशेष आभार देऊ इच्छितो आदरणीय पालकमंत्री साहेबांचे आणि आदरणीय खासदार साहेबांचे. जेव्हा आम्ही हा 14 वित्त आयोगाचा जो आपला निधी होता त्याच्यातून आपल्याकडे काही व्याजाची रक्कम शिल्लक होती आणि ती व्याजाची रक्कम जिल्हा परिषदेला शिल्लक रक्कम होती त्याचा कशा प्रकारे विनियोग करायचा हा जेव्हा आमचा पुढे प्रश्न आला आणि आम्ही जेव्हा अशी भूमिका मांडली की स्वच्छ भारतच्या अनुषंगाने आपल्याला घंटागाडी घेणे हे खूप काळाची गरज आहे, तर तेव्हा ह्या आमच्या प्रस्तावाला लगेच आदरणीय साहेबांनी मंजुरी दिली आणि आम्हाला योग्य ते मंत्रालय स्तरावर सुद्धा जे सहकार्य आहे ते सरांनी मिळून दिलं, त्यामुळे अतिशय कमी वेळामध्ये आज आपल्याला हे काम 75 घंटागाड्यांचं आपल्या इथे समोर उभे राहिले. सर्व सदस्य आणि ग्रामपंचायतच्या माझ्या सर्व मंडळींना मी सांगू इच्छितो की जेव्हा कधी स्वच्छतेचा विचार येतो तेव्हा बऱ्याचदा आपण शहरी भागापुरतं आपलं डिस्कशन हे लिमिटेड असतं आणि ग्रामीण भागामध्ये जेव्हा आपण विचार करतो तेव्हा फक्त टॉयलेटबद्दलचा विचार हा त्या ठिकाणी आपण केला जातो. परंतु देशाच्या पंतप्रधान महोदयांनी जे स्वच्छ भारत मिशन लॉन्च केलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला ग्रामीण भागातला सुद्धा जो सॉलिड आणि लिक्विड वेस्ट म्हणजे जो आपला घनकचरा आहे त्याच्यावर सुद्धा काम करण्याची जी गरज आहे ती अधोरेखित केलेली आहे. त्यामुळंच शहरी भागामधल्या ज्या कचऱ्याच्या समस्या ज्याप्रमाणे हाताळल्या जातात महापालिकांकडून त्याचप्रकारे ग्रामपंचायतींनी सुद्धा येत्या काळामध्ये ग्रामीण भागातल्या कचऱ्याच्या समस्येवर कचऱ्याची समस्या हाताळणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आपण मोठ्या प्रमाणात कंपोस्ट पीठ आणि इतर या गोष्टी घेत असतो, पण जर त्या कंपोस्ट पीठमध्ये आपण कचराच नाही टाकला तर त्या कंपोस्ट पीठचा काही अर्थ उरणार नाही. मग ते कचरा टाकण्यासाठी पहिले तो कचरा आपल्याला घरोघरी जाऊन गोळा करावा लागेल आणि त्याच्यासाठी ह्या ज्या घंटागाड्या आहेत त्या अतिशय उपयुक्त आपल्याला ठरणार आहेत. यापुढे जाऊन मी फक्त आपल्याला विनंती करू इच्छितो सगळ्या गावकऱ्यांना सगळ्या सरपंचांना की आपल्या माध्यमातून एक स्वच्छतेची चळवळ आपल्या जिल्ह्यामध्ये उभी राहिली पाहिजे. विखे पाटील यांनी इलेक्ट्रिक घंटेगाड्या हा अभिनव उपक्रम असल्याचं म्हटलं. अशा गोष्टी बाजूला ठेवून आदरणीय प्रधानमंत्र्यांची संकल्पना पूर्ण करण्यासाठी स्वच्छ भारत मिशन आपण यशस्वी करण्यासाठी नगर जिल्ह्यामध्ये इलेक्ट्रिकल घंटागाड्यांचं निर्माण करायला सुरुवात केली आणि या संकल्पनेचं वैशिष्ट्य असं आहे की जेव्हा ही संकल्पना मांडली गेली तेव्हा अनेक लोकांनी हा प्रश्न उपस्थित केला की या गाड्या कोणाकडून घ्यायच्या. काही लोकांनी बजाजचं नाव घेतलं, काही लोकांनी टाटाचं नाव घेतलं, काही लोकांनी फोर्स मोटरचं नाव घेतलं, पण माननीय पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी हा निर्णय घेतला की या सगळ्या इलेक्ट्रिकल गाड्यांचं निर्माण आपल्या नगर जिल्ह्यामध्ये स्थित असलेल्या MIDCच्या फॅक्टरीमध्ये झालं पाहिजे आणि म्हणून नगर जिल्ह्याच्या सुपुत्राला आपण ही संधी दिली आणि आज त्या संधीचं सोनं करत 177 गाड्यांचं निर्माण हे नगरच्या याच शहरातल्या 2-15 मीटर अंतरावर असलेल्या MIDCमध्ये आपण तयार केली. आपल्या ग्रामीण भागातील गेली स्वयंपूर्ण राहील झाली पाहिजे ही जी मूळ संकल्पना ज्याची होती आणि आहे ते आपल्या देशाचे माजी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून वेगवेगळे उपक्रम आता पुढे येत आहेत आणि मला वाटतं मागच्या काही 7-8 वर्षात आपण जर पाहिलं की गजरवे ग्रामीण भागाच्या विकासाला मोठ्या प्रमाणात गती आहे. त्याचे ग्रामपंचायतीची अवस्था काय होत अजूनही बहुतांशी ग्रामपंचायतीला स्वतःच उत्पन्न साधन नाही. दुष्काळ भागाच्या ग्रामपंचायती काय कुठले व्यवसाय त्या ग्रामपंचायतीच्या हातेमध्ये सुरू करता येत नाही. प्रामुख्यानं प्यायला पाणी नसल्यामुळे लोकांचं स्थलांतर होतं आणि ही बाब
आदरणीय मोदी साहेबांच्या लक्षात आल्यानंतर हे जल जीवन मिशन अंतर्गत मोठा उपक्रम हातात घेतला आहे आणि मला सांगायला आनंद होतो आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या सरपंचांना की 4,000 कोटी रुपये आपल्या जिल्ह्याकडे मंजूर झाले. नगर तालुक्यासाठी 13 घंटा गाड्यांचं वितरण करण्यात आलं. महानगर न्यूज डेस्क, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.